या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी तथास्तु आणि महालक्ष्मी सुपर बाजार। आता कोणत्याही खरेदीवर मिळवा लाईफ टाइम डिस्काउंट। कणकवली तालुक्यात 5 डेंग्यू सदृश्य रुग्ण आढळून आले तर शहरांमध्ये कनकनगर आणि जळकेवाडी 2 मुलं तर अन्य गावांमध्ये 3 असे रुग्ण आढळून आले। वैभववाडी शहरातील एका हॉटेलमध्ये चोरी झाली आहे। हॉटेलमधील टीव्ही अज्ञात चोरट्याने चोरला। मुंबई गोवा महामार्गावर रस्त्याच्या मधोमध चुकीच्या पद्धतीने पार्क करण्यात आलेल्या डंपरला कंटेनर मागाहून धडकला। या अपघातात ड्रायव्हरचा पाय अडकला। सिंधुदुर्गात 24 ऑगस्ट पर्यंत मनाई आदेश लागू करण्यात आले आहेत। स्वातंत्र्य दिन सह विविध सणांच्या पार्श्वभूमीवर अनुचित प्रकार घडू नयेत यासाठी हा निर्णय घेण्यात आला। सावंतवाडी आरोग्य भुवनच्या मागे एक वृद्ध व्यक्ती आजारी अवस्थेत आढळून आली। पोलीस जगदीश दुधवाडकर यांनी सामाजिक बांधिलकीच्या कार्यकर्त्यांबरोबर त्या वृद्धाला आंघोळ घालण्यास मदत केली। दहिबाव ग्रामपंचायतीच्या वळणावर असताना आज देवगड तांबर्डे गाडीचे मागील चाक गटारात जाऊन गाडी एका बाजूला घसरून अपघात झाला। सुदैवाने या अपघातात कुणालाही दुखापत झाली नाही अथवा गाडीचेही नुकसान झाले नाही। माता काशीबाई महादेव परब मेमोरियल ट्रस्ट मसुरे संचलित भरतगड इंग्लिश मीडियम स्कूलच्या वतीने विद्यार्थ्यांसाठी बांधावरची शेती शाळा या उपक्रम नुकताच राबवण्यात आला। सावंत फाउंडेशन संचलित डॉक्टर रमेश सावंत स्मृती विज्ञान केंद्र कळसुली यांच्या वतीने कणकवली विद्यामंदिर हायस्कूलमध्ये शिक्षकांसाठी प्रयोगातून विज्ञान प्रशिक्षण हा उपक्रम राबवण्यात आला। यावेळी शिक्षकच विद्यार्थी बनले होते। वैभववाडी कोल्हापूर या रेल्वे मार्गाचं स्वप्न सत्यात उतरणार आहे। या मार्गाच्या 3411.17 कोटी रुपये खर्चाच्या पीएम गतिशक्ती अंतर्गत प्रस्तावित रेल्वे मार्गाची शिफारस 53व्या राष्ट्रीय नियोजन गटाच्या बैठकीत करण्यात आली। पर्यटन संचालनालय आणि जिल्हा प्रशासन यांच्या सहकार्याने 12 ऑगस्ट ते 16 ऑगस्ट या कालावधीत आंबोली वर्षा महोत्सव 2023 आयोजन करण्यात आले। मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात महाराष्ट्राचे माजी मंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते नवाब मलिक यांना सर्वोच्च न्यायालयाने तात्पुरता वैद्यकीय जामीन मंजूर केला। मलिक हे फेब्रुवारी 2022 पासून तुरुंगात होते। नवाब मलिकांना जामीन मंजूर होताच अजित पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी जल्लोष सुरू केला। नवाब मलिक नेमकं कोणत्या गटाला पाठिंबा देतात हे अस्पष्ट आहे। खोट्या प्रकरणात नवाब मलिक यांना गोवण्यात आलं। एजन्सीचा दुरुपयोग करून महाराष्ट्र, दिल्ली, पश्चिम बंगाल, कर्नाटक, राजस्थानमध्ये सत्ताधारी राजकारण करत असल्याचा आरोप अनिल देशमुख यांनी केला। उद्धव ठाकरे गटाच्या नेत्या किशोरी पेडणेकर या ईडीच्या रडारवर आल्यात। पेडणेकर यांच्यावर सुरू असलेल्या गुन्ह्यांची कागदपत्र ईडीने मागवल्याचं माहिती समोर आली आहे। 10 ऑगस्ट पर्यंतच्या अपेक्षित पावसापेक्षा 65% पाऊस राज्यात कमी पडलाय। यासोबतच येत्या 2 आठवड्यातही पावसाचं प्रमाण कमी असेल अशी माहिती गुरुवारी भारतीय हवामान विभागामार्फत देण्यात आली आहे। मुख्यमंत्र्यांच्या एका खुर्चीवर 2 उपमुख्यमंत्री डोळा ठेवू नये, सरकारमध्ये सावळा गोंधळ सुरू आहे असा हल्लाबोल महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष नाना पटोले यांनी व्यक्त केला आहे। आपचे राज्यसभेतील खासदार राघव चड्डा यांचं राज्यसभेतून निलंबन करण्यात आलंय। दिल्ली प्रस्तावात फेरफार केल्याने त्यांच्यावर ही कारवाई करण्यात आली आहे। मी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना हसताना पाहिलंय। मणिपूर जळत असताना ते हसत होते। मणिपूरचे 2 भाग झालेत अशी टीका काँग्रेस नेते खासदार राहुल गांधी यांनी केली आहे। राजद्रोहाचा कायदा रद्द होणार आहे। केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी लोकसभेत बोलताना ही माहिती दिली। सर्वोच्च न्यायालयाने इंडिया नावाला आव्हान देणाऱ्या याचिकेवर सुनावणी घेण्यास नकार दिलाय। अभिनेत्री आणि माजी खासदार जयाप्रदा यांना 6 महिन्यांच्या तुरुंगवासाची शिक्षा झाली आहे। जयाप्रदा थिएटर कॉम्प्लेक्सच्या कामगारांकडून पैसे गोळा करूनही कर्मचारी राज्य विमा निधीचा हिस्सा न भरल्याबद्दल ही शिक्षा सुनावण्यात आली आहे। स्टार फलंदाज विराट कोहली इंस्टाग्रामच्या माध्यमातून सर्वाधिक कमाई करणारा भारतीय खेळाडू ठरलाय। कौन बनेगा करोडपतीच्या 11, 12 आणि 13व्या सीझनला अमिताभ बच्चन यांनी 3.5 कोटी फीस घेतल्याचं रिपोर्टमध्ये सांगण्यात आलंय। राणी मुखर्जीनं नुकत्याच दिलेल्या मुलाखतीत तिच्या प्रेग्नन्सीविषयी माहिती दिली आहे। 5 महिन्यांची प्रेग्नंट असताना तिचा गर्भपात झाल्याचा खुलासा तिनं केलाय। कोरोना विषाणूची लक्षणं कमीत कमी 1 वर्षापर्यंत पुन्हा दिसून येऊ शकतात किंवा काही महिन्यांनी पुन्हा दिसून येतात। मॉर्बॅलिटी आणि मॉर्टॅलिटी वीकलीमध्ये हा रिपोर्ट प्रकाशित करण्यात आला।
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी तथास्तु आणि महालक्ष्मी सुपर बाजार। आता कोणत्याही खरेदीवर मिळवा लाईफ टाइम डिस्काउंट। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।